मरियाना तबियत अच्छा उत्तर कोणी द्या मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते तुमची किंमत कमी झाली तर आमची कशी राहील नाही नाही मुळामध्ये हे बोलण्यापुरतं झालं म्हणजे एकदा मत दिल्यानंतर पाच वर्ष आम्ही खिसगंटीत नसतो का कारण मला असं वाटतं की आणि एक गैरसमज टाळा कुठल्याही पद्धतीनं कोणाला काहीतरी अडचणीत पकडणं किंवा टाळ्या मिळवणं त्याच्यासाठी नाही एक जनसामान्य म्हणून मनामध्ये आलेले प्रश्न आहेत ते की एक कुठेतरी मॅन्डेट आहे तुम्हाला दिलेलं आम्ही एक मत आहे माझ्या मनामध्ये असतं काहीतरी एक मतदार म्हणून तुम्ही या या गोष्टी कराव्यात तुम्हाला दोघांना दिलं उद्धवना तुम्हाला दिलं शरदरावांना आणि तुम्हाला दिलं कोणालाही तर ते तुम्ही जर केलं नाही तर आम्ही काय करायचं तेवढं सांगा पाच वर्षानंतर आम्ही करायचं ते करूच पण त्याच्या आधी आम्ही काय करायचं नाना नानांनी भावना व्यक्त केल्या त्या अगदी बरोबर आहे आम्ही जे 3 महिन्यापूर्वी जे केलं ते तुमचा आदर आणि मतदारांचा आदर आम्ही केलेला आहे जो 2019 व्हायला पाहिजे होता कारण तुमचं म्हणणं बरोबर आहे आम्ही शिवसेना भाजप युती म्हणून लढलो आणि सगळ्यांचं म्हणजे मतदारांनी मॅन्डेट दिलं लोक दोन्ही पक्षांना आणि भाजपचे 100च्यापेक्षा जास्त आले आमचे 56 आले सगळ्या मतदारांनाही वाटलं होतं तुम्हालाही वाटलं असेल की मॅन्डेटप्रमाणे लोकांच्या मताप्रमाणे सरकार स्थापन होईल परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही पण ते आम्ही केलं 3 महिन्यापूर्वी रागावू नका 2.5 वर्ष का लागली त्याला 2.5 वर्ष मध्ये त्याला योग वेळ सगळं काळ पाहिजे ना मध्ये कोविड होता होय ते निश्चित आम्ही जर तिथे काहीतरी करायला गेलो होतो यांना कोविड असताना असं का करतायत आम्ही त्याला थोडं सांगत होतो वेळ म्हणजे समजावून प्रयत्न सुरू होता पण आम्हाला यश आलं नाही म्हणून आपण आम्ही मते तुमच्या मतांचा आदर 3 महिन्यापूर्वी केलेला आहे आणि नाना कोविड होता आणि सरकार फेसबुक लाईव्ह वर तर बनवता येत नाही त्यामुळे जसा कोविड संपला आम्ही एकत्रित आलो आणि फिजिकल सरकार तयार केलं काय असतं फडणवीस साहेब एक बार्टर सिस्टीम होती आपल्याकडे 12 बलुतेदार होते ज्यावेळी की आम्ही तुम्हाला हे देऊ मग त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला हे द्या मतदार म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही मत देऊ लग्नपत्रिका छापल्यानंतर कोणतरी दुसरीत लग्नाला मुलगी उभी नवरा मुलगा दुसरा आणि मग आम्ही आमचा आहेर वाया जातो आम्ही आहेर द्यायचा कोणाला आम्ही कोणाला तरी दिलेला आणि तो कुठल्या तरी कोणाच्या तरी घरामध्ये जातो त्याचं वाईट वाटतं त्यामुळे काय आहे ही बार्टर सिस्टीम खरंच छान होती की आमच्याकडे एक अर्धकुशल कारागीर मी त्याच्या बदल्यामध्ये त्यांना धान्य दिलं तर आमच्या घरातल्या सगळ्यांची हजामत करायचा वर्षभर पण ती जी पद्धत होती तर आता ती जी पद्धत आहे आम्ही मतदार म्हणून आम्ही करत असतो आणि हे अतिशय मनापासून आतून वाटतं ते सगळं म्हणतोय आणि खरं सांगतो एकनाथराव गंमत अशी झालेली आहे राष्ट्रवादी वेगळा पक्ष काँग्रेस वेगळा पक्ष मनसे वेगळा पक्ष समाजवादी वेगळा बीजेपी वेगळा सगळे वेगवेगळे पक्ष त्यावेळी आम्हाला कधी काही वाटलं नाही शिवसेना वेगळा शिवसेना ही विभागली गेल्यानंतर आमची घरं पण विभागली गेलेली आहेत माझे वडील किंवा माझी भावंड किंवा माझी मुलं याच्यामध्ये 2 गट पडलेत तर ही भांडणं ही तिथपर्यंत गेलेली आहेत हे तुमच्या पुरतं मर्यादित नाही राहिलेलं ते हे इतकं असं वाढत गेलंय त्याचं काय करायचं आम्ही
ती भांडणं तुमच्यातली कदाचित उद्या मिटतील, आमच्या भांडणाचं आम्ही काय करणार? तुम्हाला खरंच नाही हा मग अगदी तळागाळामध्ये गावागावामध्ये छोट्या ह्याच्यामध्ये ही भांडणं सुरू झालेली आहेत, तुमच्याही लक्षात येत असेल ते, आणि ती जी भांडणं आहेत ती आम्ही थांबवायची कशी? उद्या तुम्ही अजून कुठे कुठल्याही पद्धतीनं मग त्याला तुम्ही राजकारण हे नाव देणार की आम्ही हे राजकारणामध्ये ही अशी कुटील नीती अमुक? आणि मला फडणवीस तुमच्याबद्दल एक अतिशय महत्वाची गोष्ट सांगायची आहे. पहिल्या वेळी तुम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री झालात त्यावेळी मी तुम्हाला आवर्जून फोन करून सांगायचो की तुमचा जो स्वर आहे भाषण करताना तो इतका नका वरचा लावूया, तुम्ही असं करा. आता तुम्ही पूर्णपणे बदललेले आहात. नाना त्याचं 100% क्रेडिट तुम्हाला जातं, 100%. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे आणि जाहीरपणे सांगायचं आहे की माझ्या प्रत्येक विधानसभेतल्या भाषणानंतर नानांचा रात्री फोन यायचा, अरे बाबा किती जोराने बोलतो, जरा श्वास घेऊन बोल, शांतपणे बोल. मी त्यांना कबूल करायचो की पुढचं भाषण माझं ऐका, आणि भाषणाला उभं राहायचो आणि पुन्हा तसाच बोलायचो, पुन्हा नानाचा फोन यायचा. पण ते हळूहळू करून मी बदललं आणि आता मला असं वाटतं पूर्णपणे बदललं आहे. याचं 100% क्रेडिट तुमचं आहे. कुठेही श्वास न घेण्याचा अधिकार फक्त अजित पवारांना आहे. ते ज्यावेळी बोलायला लागतात, म्हणजे मी त्या सिनेमात सुद्धा म्हटलेलं आहे की गाण्यामध्ये लता दीदी आणि बोलण्यामध्ये अजित दादा, हे कुठे श्वास घेतात हे कळत नाही. पण तुम्ही खरंच ते पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. बरं, गंमत अशी आहे, तुम्हाला आता माहिती आहे तुम्ही विदर्भातले आहात, 9 महिन्यामध्ये 1092 आत्महत्या झालेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण किती सहजपणे असे बसतो, आपण सहजपणे ती बातमी वाचतो आणि पुढचं पान उलटतो. 9 महिन्यामध्ये 1092. बरं, कालचं, त्याच्या आधीचं सरकार, प्रत्येकाने एकमेकांकडे बोटं दाखवायची. मला असं वाटतं ह्याच्याबरोबरबद्दल अतिशय जाणीवपूर्वक कुठली तरी गोष्ट व्हायला पाहिजे. मुळात आपला शेतीप्रधान देश, त्याला औद्योगिक क्रांती म्हणून तुम्ही नंतर काही ज्या बदलल्या, बरं आपल्या इथे MIDC सुद्धा होतात त्या अतिशय सुपीक जागेवर, त्या जिथे रेताड जागा आहेत तिथे करा की तिथं होईल की, म्हणजे त्या जागेचाही उपयोग होईल, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल. तर मला असं वाटतं एकनाथराव की हे पारंपरिक शेती करत असताना आम्हाला ती परवडत नाही आहे, हमीभाव नाही आहे. मार्केट सायंटिस्ट की मी कुठलं पीक लावायचं हे मला सांगणारी लोकं पाहिजेत. आम्ही अडाणी आहोत, आम्हाला कळत नाही, वर्षानुवर्ष आम्ही तशाच पद्धतीनं जगत आलेलो आहोत. आता आम्हाला ते परवडत नाही म्हटल्यानंतर आम्ही जमिनी विकत चाललो आहे, नंतर वेठबिगार होतोय. तर ह्या संदर्भामध्ये थोडासा जर का तुम्ही, आम्ही नाना आपण आल्या आल्या सरकार आपलं झाल्या झाल्या आम्ही शेतकऱ्यांच्याच पूर्णपणे आत्महत्या कमी नाही झाल्याच, व्हायलाच नको यासाठी मोठ्या प्रमाणावर जे म्हणजे मोठ्या योजना. काल पण आम्ही परवाच्या कॅबिनेटमध्ये जवळपास 11,000 कोटीची योजना ज्या आहेत त्याला मंजुरी दिली, म्हणजे जवळपास 2 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येईल. आणि जे समुद्राकडे वाया जाणारं वाहून जाणारं पाणी जे आहे हे दुष्काळग्रस्त भागामध्ये वळवण्याचा मोठा प्रकल्प देखील आम्ही हाती घेतोय, जेणेकरून शेतकरी आत्महत्या करणार नाहीत. आणि त्याला शेतीला जोडधंदा थोडा पूरक धंदा त्याला सपोर्टिव्ह असं काहीतरी करता येईल का, यासाठी आमची देवेंद्रजी आमची चर्चा झाली, आमचे अधिकारी त्याच्यावर काम करतायत. आणि शेतकऱ्यांसाठी एक विशेष कृती आराखडा आम्ही बनवण्याचा एक प्रयत्न करतोय. त्यामध्ये जसं कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी आहे, मराठवाडा विदर्भामध्ये जे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण आहे ते अगदी खाली आलं पाहिजे, किंबहुना करताच कामा नये. एक एक जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि देवेंद्रजीकडे बसलेले गेले 5 वर्ष अगोदरचे ते मुख्यमंत्री होते, त्यांनी देखील जलयुक्त शिवार योजना मोठी सुरू केली, नंतर ती आदल्या 2.5 वर्षामध्ये बंद करून टाकली, पुन्हा आम्ही आल्या आल्या ती सुरू केलेली आहे. कारण शेवटी जमीन पाण्याखाली ओलिताखाली आणणं याला आम्ही महत्त्व दिलेलं आहे.
आणि शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत आम्ही आता मी काय आता बोलणार नाही काही, परंतु आपल्याला दिसेल की शेतकरी आत्महत्या कमी झाली पाहिजे याला आमच्या सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. आणि नाना याच्यामध्ये एकच जोड देतो की मुख्यमंत्री मोदींनी अतिशय करेक्ट सांगितलं, तुम्ही बघा जिथे सिंचन आहे तिथे आत्महत्या नाही आणि जिथे सिंचन नाही तिथेच आत्महत्या आहे. आणि म्हणून हा सगळा दुष्काळी पट्टा जो आहे याचा दुष्काळ नष्ट करण्याकरता पहिला प्रयोग आपण जलयुक्त शिवारचा केला. जलयुक्त शिवारमुळे 39,00,000 हेक्टर जमीन ही रबीच्या पिकाखाली आली, त्यामुळे त्याला दोन पिकं या सगळ्या दुष्काळी पट्ट्यात तो एक पीक घ्यायचा आणि ते पीक नष्ट झालं की त्याच्या जो काहीच उरायचं नाही, म्हणजे खायला देखील उरायचं नाही. आणि म्हणून आता जवळजवळ 27 TMC पाणी थांबलं, रबीचं आपलं क्षेत्र 39,00,000 हेक्टरनी वाढलं. आणि आमचा संकल्प आहे की एकदा हे वाहून जाणारं पाणी हे जर आपण गोदावरी खोऱ्यामध्ये आणू शकलो किंवा जे विदर्भातलं वाहून जाणारं पाणी या गोसेखुर्दच्या खालनं ते बुलढाण्यापर्यंत आणू शकलो तर जवळजवळ सगळा आपला दुष्काळी पट्टा जो आहे हा ओलिताखाली येईल. आणि यासोबत एक अत्यंत महत्वाची आता आम्ही अजून योजना सुरू केली आहे. आपल्याकडे आपण शेतकऱ्यांना अर्धे दिवस सकाळी वीज देतो आणि अर्धे दिवस रात्री देतो, त्याला साप विंचू सगळा सामना करत अर्धे दिवस रात्री काम करावं लागतं कारण दिवसा आपण देत नाही. आणि म्हणून आता आपण 100% फिडर जे आहेत ऍग्रीकल्चर हे सोलरवर आणतोय आणि त्याचा 2 वर्षाचा कार्यक्रम हातात घेतला, 3 वर्ष लागतील फार तर 4,000 MW सोलर आपण सगळे ऍग्री फिडर करतोय. शेतकऱ्याला रोज दिवसा 12 तास वीज त्या ठिकाणी मिळेल आणि याचं इतकं डिसेंट्रलाइज मॉडेल आपण तयार केलं आहे की मुख्यमंत्री आणि मी बैठक घेतली आणि मग डिसेंट्रलाइज पद्धतीनं हे सोलार करण्याकरता जमिनी मिळत नाही. तर आता आम्ही योजना अशी तयार केली आहे की ज्या योजनेमध्ये जो शेतकरी त्याची जमीन किरायाने देईल भाड्याने देईल 2 एकर 3 एकर 5 एकर 1 हेक्टर त्याला आम्ही साधारणपणे 60,000 ते 75,000 रुपये भाडं देणार आहोत. म्हणजे त्याला आज जेवढं पीक नाही आहे त्यापेक्षा जास्त त्याला जमिनीचं भाडं 30 वर्ष सातत्याने आम्ही देऊ, त्यामुळे त्याचं नुकसान होणार नाही. आणि त्या जमिनीवर सोलर लावून त्या संपूर्ण फिडरवरचे जेवढे शेतकरी आहेत या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही 12 तास दिवसा वीज देऊ. एकीकडे विहिरी आपण केलेल्या आहेत पण वीज नसल्यामुळे त्याचं पीक सुकत आहे, त्यामुळे ती वीज जर त्याला दिवसा मिळाली तर आत्महत्यांचं प्रमाण निश्चितपणे कमी होईल. निश्चितपणे ह्याला थोडासा वेळ लागेल, तुम्ही 3 वर्ष म्हणताय ते. झरीला आम्ही हा प्रयोग केला होता, लोकांची जमीन भाड्याने घेतली, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे 30,000, 30,000 बदली 60 दिले आणि ती घेतलेली त्यांची जमीन होती, तिथे आम्हाला जे वाटलं ते पीक आम्ही लावलं आणि त्याचं उत्पन्न आल्यानंतर त्यांना अजून वरचे 1.5 लाख रुपये दिले आणि आम्ही शेवग्याच्या शेंगाचंच पीक घेतलं होतं. तर मला असं वाटतं की ह्या सरत्या शेवटी आम्हाला मर्यादा आहेत नाम फाउंडेशनला, पण तरीसुद्धा तुमच्याबरोबर राहून जर आम्हाला काही करता आलं तर आम्हाला निश्चितपणे आनंद होईल. शिवनदी आता चिपळूणमध्ये यावर्षी अजिबात कुठेही बाजारपेठेत पाणी नाही, कुठंही काही नाही. आपण कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम करतोय, शिवनदीचं 7 किलोमीटरचं आपण केलं आणि वशिष्ठी नदीचं आहे आणि महाडला जे आता करतोय आपले राऊत आता भेटले, मी त्यांच्याशी बोललो. तर हे आपण सरतेशेवटी समन्वयानंच होणार आहे. फक्त एकच आहे की नदीमध्ये जे पाणी सोडतात जे कारखाने, प्रदूषण होतं, मच्छी मेली, सगळे मासे मेले आणि तरंगत आहेत, त्याच्यापुरतं ते मर्यादित राहू नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई व्हायला पाहिजे. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गंमत अशी आहे, अराजक हा शब्द जो आहे, रागावू नका बरं, हे राजकीय जे अराजक आहे त्याच्यानंतर एक सामाजिक अराजक येणं साहजिक आहे, त्याचे पडसाद इथे आमच्याकडे उमटणार. ते उमटल्यानंतर मग कोणी लाठ्या काठ्या बंदुका हातात घेतलं तर करायचं काय? मग राजकीय अराजक तुम्ही थांबवलं तर आमचं सामाजिक अराजक थांबेल की नाही? याला मी वेगळं राजकीय अराजकच म्हणे. भाऊ आमचा तोळशेकर बरोबर मी परवा बोलत होतो, भाऊ माझा, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो. तर ही जी गोष्ट तिथे बोलत असताना म्हटला की नाना दोघं एकमेकांना पूरक आहेत, तुम्ही एकमेकांना पूरक आहेत,
जसा जोडधंदा तुम्ही आता शेतकऱ्यांचा म्हणाला ते त्यांना एक पूरक असा एक धंदा पाहिजे, तसे तुम्ही दोघं एकमेकांना फार पूरक आहेत. एक अतिशय छान धोरणी आहे तुमचा. तुम्हाला खरं सांगतो, हा माणूस जो आहे हा इतकं मुद्देसूद बोलता तुम्ही, बरं तिथं चंचू प्रवेश सुद्धा करता येत नाही की काहीतरी खोट काढता येईल का, इतकं छान सुंदर असं छान बोलू शकता तुम्ही. म्हणजे त्याच्याबद्दल वाद नाही, खरं सांगतो भावनेचा लवलेश नसतो तिथं. 1.5% भावना आणि 98.5% तुमचं अगदी असं विशद केलेलं असतं, त्याच्याविरुद्ध हा माणूस आहे. त्यांचं फक्त भावनिक असतं, कारण त्यांचं सगळे इथून वेडात दौडले वीर मराठे साधत तसं त्यांचं आहे. त्यामुळे त्यांचा गमतीचा काय आहे, छान समन्वय आहे तुमच्या दोघांचा. त्याच्यातून आम्ही म्हणजे मला कुठलंही सरकार असेल मला सगळेच चांगले दिसतात. त्याचं कारण वाईटामध्ये चांगलं शोधायची सवय आहे. पण तुमच्याकडनं खरंच काहीतरी छान काहीतरी अपेक्षा आहे आम्हाला सगळ्यांना, काहीतरी सगळंच चांगलं मिळेल आणि त्याची खात्री आहे, नुसती अपेक्षा नाही आहे. एका जिल्ह्यापुरता एक कलेक्टर पुरतो का? मुंबईमध्ये आपले दोन आहेत, पण मुंबईत जिल्हे दोन आहेत का? अच्छा. हा, आमच्या कृषी पंडित तुमचे जे आहेत ते कुठे दिसत नाही. तो आमच्या शेतकऱ्यांना आमच्या पारंपरिक गोष्टी करत असताना, आपल्या इतकी शेतकी विद्यापीठं आहेत पण आमचे कृषी पंडित आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना कधी कुठे दिसत नाहीत. तर त्याच्याबद्दल जर काही तुम्हाला करता आलं तर त्या संदर्भात तुम्ही करावं. फक्त एकच आहे की मला गंमत आहे की आम्ही चव्हाट्यावर सुद्धा कधी इतकी शिवराळ भाषा वापरली नाही. इतकं छान शिवराळ पद्धती ऐकायला मिळताना हल्ली मला इतकं बरं वाटतं, वा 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 वा, आपल्यापेक्षा काय हे काही फारसं काही वेगळं नाही आहे. किती शिवराळ भाषा. म्हणजे एक तुम्ही, मला असं वाटतं की मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी माझा शब्दप्रयोग जे आहे, मी कुठल्या शब्दाचं नियोजन करतो त्याच्यात माझी संस्कृती दिसते, संस्कार दिसतात. तर ते वापरत असताना गलिच्छातला गलिच्छ शब्द मी किती वापरू शकतो, तर त्याची एक परिसीमा असते, ती तेवढी आपल्याला सांभाळायला हवी. ती नाही सांभाळली तर आम्ही आमच्या नवीन मुलांसमोर, शाळेतल्या कॉलेजमधल्या मुलांसमोर कुठले आदर्श ठेवणार आहोत. त्याच्यावर काही तुम्ही नियम नीती नियम काही आहेत? माझ्याकडून तर तुम्हाला कधी ऐकायला आलं नसेल, मला ते बोलताच येत नाही पातळी सोडून. नाही नाही, तुमच्याबद्दल नाही, मी एकूणच बोलतोय, मी एकूणच म्हणतोय फडणवीस साहेब की त्याला एक साधन सूचिता. आम्ही रस्त्यावर एखादी गोष्ट चुकीची केली की तुम्ही आम्हाला शिक्षा घडवता, सिग्नल तोडला, अमुक केलं, त्यामुक केलं. तुम्ही काय केलं तर आम्ही तुमच्याबद्दल काय करायचं? अनपार्लमेंटरी शब्दाचा उपयोग ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी तुम्हाला आता तुमच्या मिसेज जाताना म्हणली चांगलं खोदा त्यांना, म्हटलं तुम्ही करताय ते कमी आहे का? आता त्या मला जाताना म्हणाल्या. पण मी तर खरं सांगतो की हे तुम्ही ज्यावेळी चुकीचं बोलता आम्हाला नाही का वाईट वाटत, आम्हाला नाही का त्याचा त्रास होत, की आम्ही कुणाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे हे आमच्यावर. बरं, सत्ता म्हणजे तुम्ही लोकसेवक आहात हो, तुम्ही राज्यकर्ते नाही आहात. आम्ही तुम्हाला निवडून दिले कारण आम्हाला आमच्यामध्ये तेवढी पात्रता नाही आहे, आम्ही नाही करू शकत हा कारभार. आम्ही तुम्हाला तुम्हीच चालवा आमच्यासाठी, आणि तो आमच्यासाठी चालवत राहा. एकनाथराव तुम्ही नुसती म्हणाल होत्या, बोला. नाही, अगोदर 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 तुम्हाला, तुम्ही जे म्हणालात ना ते 2.5 वर्षाच्या पूर्वी आपल्याला जाणवलं असेल, पण आम्ही 3 महिन्यानंतर, आम्ही राज्यकर्ते नाही, शासन प्रमुख नाही, आम्ही या राज्यातल्या जनतेचे सेवक म्हणून काम करणार आहोत, सेवक म्हणून. नाही, त्याची खात्री आहे, म्हणूनच हे इतकं मी सहजपणे बोलतोय. गंमत काय माहिती, जनतेमध्ये आम्ही जेव्हा जातो तेही काही लोकांना पटत नाही, रुचत नाही, त्याला काय करायचं? नाही, गंमत काय झाली माहितीये का त्या दिवशी फडणवीस साहेब, आम्ही एक असे सहज कुठेतरी गोष्टी ऐकत असताना एक गोष्ट छान ऐकली बरं का. आपल्या इथे ती पद्धत नाहीये, पण परदेशी राजा राणी गेले होते फिशिंगसाठी निघाले, आपल्याकडे ती पद्धत नाहीये. आणि फिशिंगला निघाले असताना रस्त्यामध्ये एक गाढवावर बसून एक कोळी चालला होता, खांद्यावर गळ होता. राजाने विचारलं, काय रे मच्छी पकडायला का? तो म्हणला, नाही महाराज आज मच्छी पकडायला जाणार नाहीये, वादळ आहे,
खूप मोठा पाऊस येणार आहे. म्हटलं मूर्ख माणसा, मी माझ्याकडे खूप पगार देऊन हवामान तज्ज्ञ ठेवलेला आहे, त्यांनी सांगितलं तुम्ही जा खुशाल, काही होणार नाही. राजा पुढे गेला, खूप वादळ झालं, पाऊस आला, त्रेधा तिरपीट झाली. राजा दरबारात गेला, प्रधानाला सांगितलं त्या माणसाला आणा बघू, हवामान तज्ज्ञाला त्या लाथ घालून हाकलून लावा आणि त्या कोळ्याला बोलवा आणि त्याला अपॉइंट करा. कोळी आला, तो म्हणला महाराज मला यातलं काही कळत नाही हो. तो म्हणलं मग त्या दिवशी कसं सांगितलंस, पाऊस येणार वादळ होणार? तो म्हणला माझ्या गाढवानं कान खाली टाकले की मला कळतं पाऊस येणार आणि वादळ होणार. तर म्हणलं मग ठीक आहे, गाढवाला अपॉइंट करा. म्हणजे राजेशाही गेली, लोकशाही आली, पण ती अपॉइंट करण्याची पद्धत काही गेलेली नाही अजून. तर ही जी गंमत आहे, अरविंद इनामदार आमचे जे कमिशनर होते, त्यांची एक पद्धत होती बोलण्याची, या देवा, कसं काय देवा, काय द्या, काय आणू का तुम्हाला, काय देवा. त्यांच्याशी बोलताना एक दिवस ते म्हणाले, ना ना मला काही कळत नाही, आमच्या पोलीस खात्यातल्या लोकांना, हा काही मंडळी ना सगळ्यांना नाही, पण ते का पैसे खावेसे वाटतात, अहो आम्हाला जेवढा पगार मिळतो का नाही तो खर्च होत नाही हो. त्या माणसाची म्हणजे शेवटपर्यंत अरविंद इनामदारांच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, अरविंद इनामदार गेले तेव्हा सुद्धा. तर ही आपल्याकडे अशी माणसं आहेत. लालबहादूर शास्त्रींच्या घरी ज्यावेळी त्यांचे मित्र पैसे मागायला गेले, मला एक 200 रुपये पाहिजेत, त्यावेळेचे 200 रुपये, लालबहादूर शास्त्री म्हणले माझ्याकडे नाही आहेत एवढे पैसे. त्यांची बायको म्हणाली नाही माझ्याकडे आहेत, तिने 200 रुपये दिले काढून. शास्त्रींनी विचारलं तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? ती म्हणली नाही दत्त, तुम्ही पगारातून देताना त्यातले 5-10 रुपये मी वाचवते. त्यांनी गव्हर्नमेंटला पत्र लिहिलं की मला ह्याच्या पुढे माझा 10 रुपये पगार कमी करा. यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळी त्यांच्या खात्यावर 25,000 रुपये नव्हते. आपल्या मंत्र्यांच्या म्हणजे साधा आपला नगरसेवक आज निवडून आला की पुढच्या वर्षी तो कोट्याधीश असतो, त्याची चौकशी का नाही होत? म्हणजे मला कळतं की हा भ्रष्ट आहे, पण तुमच्या का नाही लक्षात येत? त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही एकनाथराव? म्हणजे तुम्ही आमची माझा मी 100 रुपये आल्यानंतर 30 रुपये इन्कम टॅक्स भरतोच, 18 रुपये तुम्ही अजून GST घेता, हे सगळं आम्ही केल्यानंतर सुद्धा आमच्या चौकशा होतात, तुमच्या का नाही होत? मला असं वाटतं की भ्रष्टाचार ही केवळ राजकारणच नाही, आपल्या संपूर्ण व्यवस्थेला लागलेली कीड आहे. आणि दुर्दैवाने ही संपवायची असेल तर खूप सामूहिक प्रयत्न करावे लागतील. याचं कारण असं आहे की आपण बघा, भ्रष्टाचाराकरता जेलमध्ये जाऊन आलेले, अनेक प्रकरणांमध्ये अडकलेले असे लोक थंपिंग मेजॉरिटीने जिवडून येतात, त्यांना लोक वारंवार निवडून पाठवतात, आणि मग त्यातनं समाजामध्ये भ्रष्टाचाराबद्दल कुठलाही तिरस्कार तयार होत नाही. जोपर्यंत समाज चांगल्याला चांगलं म्हणणार नाही आणि वाईटाला वाईट म्हणणार नाही, तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार देखील नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सामूहिक प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. उदाहरणार्थ अनेक वेळा आम्हाला लोक विचारतात की का हो तुम्ही इतके गुन्हे आणि कसं त्यांना तुम्ही तिकीट देता, तर आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा त्याच्यावर गुन्हे आहेत, पण तोच निवडून येतो आणि दुसऱ्याला मी खूप चांगला साळसूत सुंदर स्वच्छ टिकाऊ त्याला उभं केलं, डिपॉझिट चाललं आहे त्याचं. त्यामुळे हा केवळ हा राजकीय नेते केवळ हे बदलू शकत नाही, समाजाला बदलावं लागेल. आणि केवळ समाजावर टाकूनही चालणार नाही, राजकीय नेत्यांना देखील हे परिवर्तन झालं पाहिजे असं वाटावं लागेल. मला असं वाटतं की मोदीजी आल्यानंतर काही प्रमाणात हे सुरू झालंय, याला वेळ लागेल, कीड लागली आहे, पण हळूहळू ही कीड आपण दूर करू. कीटकनाशक तयार होत आहे, ते कीटकनाशक हळूहळू ही कीड नक्की दूर करेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद मलक। बाकी आपण सगळ्या विषयावर बोलतच असतो नेहमी, फॅमिली प्लॅनिंग ह्या विषयावर आपण कधीच बोलणार नाही का? 135 करोड व्हायला आले, जमीन तेवढीच, सोर्सेस तेवढेच। उद्या माझ्याकडे काही नसेल आणि तुम्ही खात असाल तर मी ओरबाडून घेणार। ही जर लोकसंख्या सीमित असेल तर ह्या गोष्टी टाळता येतील। तर हा अतिशय जाणीवपूर्वक घेण्याचा, जसं आपण काश्मीरमधले निर्णय घेतले तसा हा एक निर्णय घ्यायला नको का? मला असं वाटतं घेतला पाहिजे, हा गरजेचा आहे। केवळ आपल्याला चीनच्या पद्धतीने नाही, आपल्या भारतीय पद्धतीने हा निर्णय करावा लागेल। आपण काही प्रमाणात लोकांना जास्त मुलं होणं हे इन्सेंटिवाइज केलं आहे, पण त्यापेक्षा अधिक करावं लागेल। याचं कारण ज्या वेगानं लोकसंख्या वाढते आणि विशेषतः जे लोक लोकसंख्येवर कंट्रोल ठेवत आहेत ते हळूहळू मूर्ख ठरतील, कारण ते त्यांची संख्या कमी होत जाईल आणि मग लोकशाहीमध्ये कमी संख्येवाल्याला कोणी विचारत नाही। आणि म्हणून कुठेतरी ही सक्ती आणावीच लागेल। लोकसंख्या नियंत्रित करण्याकरता सगळ्यांना सक्ती ही करावीच लागेल। ती करत असताना एवढंच भान आपल्याला ठेवावं लागेल की लोकसंख्येची जी रचना आहे ती रचना देखील, म्हणजे ज्याला आपण आपली डेमोग्राफी म्हणतो, ही चेंज होणार नाही, ही एकतर्फी होणार नाही। जे चीनला आज जो प्रश्न निर्माण झाला की चीननी पहिल्यांदा वन और नन अशा प्रकारची पॉलिसी आणली, त्या पॉलिसीमुळे आज चीनने प्रगती खूप केली आहे, पण त्याच्यासमोर प्रश्न असा आहे की आता त्यांच्याकडे याच्यापुढे वर्किंग क्लास नाही आहे, आता अवलंबून असलेले लोक अधिक आहेत आणि त्यांच्याकरता जे काम करू शकतील असे लोक कमी आहेत। त्यांच्या लोकसंख्येची जी रचना आहे त्या रचनेमध्ये आता एक अशा प्रकारचं स्थित्यंतर आलं आहे, त्यामुळे ग्रॅज्युअली गेलं पाहिजे पण सर्टनली गेलं पाहिजे। आणि उद्याला, हे काही मी कुठल्या माझ्या पक्षाचं मत वगैरे मांडत नाही, वैयक्तिक मला जर कोणी विचारलं की लोकसंख्या नियंत्रणाकरता कायदा आणला पाहिजे का, तर मी म्हणेन आणला पाहिजे। धन्यवाद। समान नागरी कायदा यायला हवा का? प्रत्येकाला एकच कायदा। समान नागरी कायदा आपल्या संविधानाने डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये सगळ्या राज्यांवर जबाबदारीच टाकली आहे, संविधानानेच टाकली आहे समान नागरी कायद्याची। तर गोव्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, गोवा सध्या एकमेव राज्य असं आहे की जिथे समान नागरी कायदा आहे, अस्तित्वात आहे। आता उत्तराखंडमध्ये देखील येतोय। काही लोक काय करतात, समान नागरी कायदा म्हटल्याबरोबर त्याचे चुकीचे अर्थ लोकांमध्ये जाऊन सांगतात। आता समान नागरी कायदा आला म्हणजे तुमचं आरक्षण जाणार आहे, मग शेड्यूल कास्टला आरक्षण मिळणार, काही संबंध नाही। समान नागरी कायद्याचा अर्थ एवढाच आहे की आज आमचे सक्सेशनचे कायदे वेगळे आहेत, आमचे जन्माचे कायदे वेगळे आहेत, आमचे लग्नाचे कायदे वेगळे आहेत, सगळ्या प्रकारचे वेगळे कायदे आहेत। एक देश एक समाज एक कायदा, अशा प्रकारे हा समान नागरी कायदा ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यावेळेस त्यांना अपेक्षित होतं, आणि म्हणूनच त्यांनी संविधानात डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये लिहिलंय की राज्य हा प्रयत्न करेल की समान नागरी कायदा आणला पाहिजे। अजून आपण आणू शकलो नाही आहे, पण आला पाहिजे आणि येईल। तुम्ही बोलत नाही म्हणून मी बोलत राहिलो, मी मदत बोलत नाही असं आहे का? मी मदत बोलत नाही होय का? माझा पहिला प्रश्न माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आहे। शिंदे साहेब, पवार साहेब, काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेब मैदानात असताना आपण हा नवीन इतिहास कसा रचलेला जरा लोकांना सांगा। आता 3 महिन्यापूर्वी तो इतिहास घडलेला आहे। खरं म्हणजे मगाशी नाना म्हणाले की बोलता बोलता
माझ्याबद्दल ते काय वेडात मराठे वीर जवडले सात काय खरं म्हणजे जेव्हा अगदी पाणी डोक्यावरून जातं आणि त्यावेळेस किंबहुना जी आपली नीतिमूल्य आहे आपली भूमिका आहे आपल्या पक्षाची आयडियोलॉजी आहे आपल्या ज्या पक्षात आम्ही लहानाचे मोठे झालो ते आमचे आदरणीय बाळासाहेबांची भूमिका बाळासाहेबांचे विचार बाळासाहेब काय काय म्हणाले ते आजही आपण त्यांच्या भाषणाच्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप पाहतो आणि जेव्हा असंघाशी संघ होतो एक अनैसर्गिक काही गोष्टी घडतात त्या मनाला न पटणाऱ्या असतात आणि मग त्यावेळेस तुम्ही म्हणालात हे कसं केलं मी तसं बघायला गेलो तर एक छोटा कार्यकर्ता आहे आणि समोर फार मोठी ताकद शक्ती यंत्रणा सगळंच होतं आणि कुणालाही असं जेव्हा आम्ही